नमस्कार. आज 6 जून कवयित्री शांताबाई शेळके यांची पुण्यतिथी. खरं म्हणजे शांताबाईंचा उल्लेख केवळ कवयित्री म्हणून करणं जरा गैर ठरेल. एक प्राध्यापिका, ज्येष्ठ कवयित्री, लेखिका, पत्रकार, बाल साहित्यकार, गीतकार, संगीतकार, व्यक्तिमत्वाच्या निर्मितीक्षम पैलूंची, दैवी गुणांची ही किती मोठी यादी. शांताबाईंच्या मुलाखतीमध्ये त्या एकदा म्हणाल्या होत्या की त्यांच्या काव्य प्रवासाची सुरुवात बालपणी ऐकलेल्या अभंग आणि ओव्यांमधून झाली. एकूणच शांताबाईंच्या कवितेत बालपण, त्या आठवणी किंवा हातातून वाळू निसटत जावी तशी वाढत्या वयाबरोबर आपोआप निसटत गेलेली निरागसता ही अगदी लख्ख दिसून येते. बालपणातच रमलेली एक शांता कवयित्री शांताबाईंच्या मनात कायम झोके घेत असते. आज मी गोंधळ ह्या कविता संग्रहातली अशीच एक कविता आपल्या समोर सादर करणार आहे. गोंधळच्या प्रस्तावनेमध्ये शांताबाई लिहितात की हा कविता संग्रह प्रकाशित होण्यापूर्वी 16-17 वर्ष माझं कविता लेखन बंद होतं. माझ्या मनात विचार आला, मग याहून अधिक योग्य असं कोणतं नाव असू शकेल? गोंधळ. इतका काळ मध्ये लोटलेला असताना देखील जे मनावर कोरलं गेलं ते कवितेत उतरले आणि म्हणून गोंधळ. एखाद्या निर्जीव वस्तूवर आपलं नितांत प्रेम का असतं? तिच्या पुरातन असण्यामुळे नाही, तर तिच्याशी जोडल्या गेलेल्या आपल्या आयुष्यातल्या क्षणांमुळे. ती वस्तू केवळ ते क्षणच नाही, तर ते क्षण आपण ज्या व्यक्तींच्या साथीने जगलो त्या व्यक्ती सुद्धा काही काळासाठी आपल्याला परत देते. ते इवले इवले क्षण पुन्हा जगता येतात. काळाने हिरावून नेलेलं सगळं जणू जिंकून परत आणलंय असे एक विलक्षण समाधान देतात. अशीच एक वस्तू शांताबाईंच्या आणि माझ्याही मनात अगदी पाठ मांडून बसलीये. कवितेचं नाव देवपाट. माझं घरात अंधारी एक हडपा जुनाट. माझं घरात अंधारी एक हडपा जुनाट, चिंध्या गाठोड्यांच्या तळी लाकडाचा देवपाट. देवपाट झाला जीर्ण, दिसे जागोजागी अंग. गेल्या खपल्या उडून, फिकटला लाल रंग. बोळक्यांच्या उतरंडी मध्ये मातीचे बोहले. बोळक्यांच्या उतरंडी मध्ये मातीचे बोहले, पाटावर बाहुलीचे लग्न थाटात लावले. भातुकलीच्या खेळात भिंत पाटाची केली. भातुकलीच्या खेळात भिंत पाटाची या केली, चिमुकल्या संसाराला तिची सावली जाहली. देवपाटाच्या भोवती कधी बसली पंगत. देवपाटाच्या भोवती कधी बसली पंगत, गोष्टी सांगता बोलता चढे आगळी रंगत. किती आठवू साठवू अरे जुन्या देवपाटा. किती आठवू साठवू अरे जुन्या देवपाटा, तुझ्या माझ्याही वरून किती गेल्या काळ लाटा. किती आठवू साठवू अरे जुन्या देवपाटा, तुझ्या माझ्याही वरून किती गेल्या काळ लाटा. कधी मधी भेटायचे आता असेच असेच. कधी मधी भेटायचे आता असेच असेच, शब्दातीत होऊन या गुज सांगायचे तेच. शब्दातीत होऊन या गुज सांगायचे तेच.